तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली व्लॉगमध्ये. कालच्या तिकीटच्या व्लॉग नंतर आज आलो आपण. बघूया आजच्या घडामोडीमध्ये काय आहे. आज सेकंड ओडी आहे तेव्हाच आहे. तर आज गुरुवार आहे, तर मस्त कशी गरम गरम आहे शिरा आणि गरम गरम शिरा आहे शिरा. तर पिल्लू घरी नाही, घरी आज आला नाही आहे परत, कारण की बाबा घरी आहेत. बाबांची त्याच्या मोठी सुट्टी आहे. तर बघू पुढच्या महिन्याचा प्लॅन लवकरच काहीतरी आपल्या चॅनलवर अजून धमाकेदार मजेदार बघू आपण. तर कोणाकोणाला तिकीट्स भेटलेत कमेंट करा. तर चला नाश्ता करतो आणि ऑफिसवरून आलं भेटतो तुम्हाला. हा तर मित्रांनो जा घेऊन जा. तर मित्रांनो त्या दिवशी बनवलं फ्रूट कस्टर्ड आणि आज खाऊन टाकणार. अरे संपला, पण एवढा टोपात होता तो संपला कसा काय? मी पिलो. वा, बायला घेऊन गेलो नाही गेलो. घेऊन हे बघा पहिले आज टी-शर्ट तर आज आम्ही खाणार आहे, आज खाणार आहे तुम्हाला फ्रूट कस्टर्डची टेस्ट. आणि मला दिले एवढं सका का बघितलं, चिटिंग बघितली ही आणि ती सेम नाही. गडोळाचं पाणी बघा सेम आहे का मोठी दुधाने ढवळलं, टोटल कसं याच्यात केलं आणि आपण मी टाकलं. कसं टाकलंस तू? नाही टाकलंस. टाकून मस्त झालं, एकदम टेस्टी चविष्ट. मी कोणा घेतेस मला बस कर मग. खरं तू दे दिला. कसं आलं कसं आलं छान. हा आता जर खाल्लं नाही छान नाही. दुपारी खाऊन झाली खाऊ द्या. यार मी खाऊन पिल्लूला झालो. विचारायचं कसं झालेलं. पिलून नाही खाल्ला ना? तर घरी खात असाल ना. सांग उद्या सकाळी त्याला विचार. सांग कसं आला. सांग. तुम्ही बनवलं हिलाच विचारू आपण. आपलातून कुठातून कशातून काय कशातून झोप बघ आले. हे बघ कचरा बघा का त्याला घेणं जायचंय. त्यांना जायचंय तो गोड पाहिजे होता ना का? थोडं गोड बरोबर आहे. खेळ खाल्ल्यावर ते गोड कमी लागतं. तर छान झालेलं आहे, काय प्रश्न आहे. तर आमच्या पप्पांची तिकीट नाही भेटली. काय बोलायचं तुम्हाला? काय बोलायचं? भेटली नाही तरी पण जाणार गणपतीला. कशाने पण जाईल पण जाणार. तुम्ही? आणि यावर्षी नाही जाणार म्हणतोय. तुला नाही, मी जाणार. आम्ही मर्सडीज घेऊन जाणार आहे बायाने. तर त्यातूनच लहर आली तर सांगू शकत नाही. तुला पप्पांसोबत पाठवायला लागेल. तो जा फ्रूट कस्टर्ड कसं झालंय तर तुम्ही पण ट्राय करा घरी. रेसिपी ब्लॉग आहे बघा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. सर्वांनी पावसाची काळजी घ्या. पाऊस सापड लागणार आहे पुढे. हवा मग खाते यांच्याकडे वाटतं. छत्री नका घेऊ. मग काय घेऊ? प्रत्येकाची शर्ट आणि पॅन्ट डबल घेऊन द्या. काय तुला बोलायचं आहे मग? नाही त्याला जोग नाही बोलत त्याला. आणि अशा प्रकारे माझं शिवून झालेलं आहे. आम्ही जायचं आहे चालू.